सावंतवाडी नंतर आता कुडाळ नगरीत SM मडकईकर सुवर्णकार 1 ग्रॅम दागिन्यांचं शोरूम शनिवार 4 फेब्रुवारीला भव्य शुभारंभ। उपस्थिती प्रार्थनीय। निमंत्रक युवा उद्योजक विराग मडकईकर। SM मडकईकर 1 ग्रॅम गोल्ड ऑफर 4 ते 20 फेब्रुवारी पर्यंत मर्यादित। 3000चं मंगळसूत्र फक्त 2200 रुपयात। 4000चं 5 पदरी मंगळसूत्र 3200 रुपयात। 3000चा राणीहार 2200 रुपयात। वरील तिन्ही वस्तूंवर गणपती किंवा लक्ष्मीच्या मूर्तीचा सिल्वर शो पीस फ्री। 2500चा नेकलेस सेट फक्त 1800 रुपयात। 3000चा काकणाचा सेट 2000 रुपयात। 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील। गोवा पद्धतीचं प्लेन मंगळसूत्र 40 इंच लांबीचं मिळेल। पोक्यांचे हार, पोक्यांच्या बांगड्या मिळतील। गोव्यातील गळसरी, कडकडाची पाती, सुरंगीचा बळेसर, आंबाड्यांचे क्लिप, पोके, कान मिळतील। 1 ग्रॅम गोल्ड दागिन्यांसह 6 महिन्यांची गॅरंटी। एक्सचेंज वेळी स्वीकारली जाईल 30% रक्कम। 1 ग्रॅम गोल्ड वस्तूंवर रिप्लेसमेंट ऑफर। 1 ग्रॅम मंगळसूत्र हार बनवून मिळेल 2 वर्षांच्या गॅरंटी सहित। 1 ग्रॅम गोल्डचे ब्रेसलेट आणि चेन सुद्धा मिळतील। बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील। सिल्वर इटालियन लेडीज अँड जेंट्स अंगठ्या उपलब्ध। शोरूम पत्ता SM मडकईकर सुवर्णकार, पान बाजार, स्टेट बँकेच्या बाजूला, कुडाळ। SM मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर, विराग मडकईकर 8411 930437, वैष्णवी मडकईकर 7796 695448। SM मडकईकर सुवर्णकार, सावंतवाडीत आमच्या 3 शाखा। 1 ग्रॅम दागिन्यांचं शोरूम, सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामासाठीच्या हत्यारांचं दालन। पत्ता उभा बाजार, सावंतवाडी।